अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे बच्चों को गाली सिखानी है। बाय। देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। तर मित्रांनो, मी मयूर तुमचं स्वागत करतो आपल्याच लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच मिस्टर एम पी क्रिएशन्सला। तर मित्रांनो, तुम्हाला आजचा प्रिव्ह्यू बघितलाच असेल, माझी गॅरंटी आहे आपल्याला प्रिव्ह्यू आवडलाच असेल। प्रिव्ह्यू एक नंबर आहे आणि व्हिडिओसुद्धा एक नंबर होणार आहे, त्यात काही शंका नाही। तर प्रिव्ह्यू बघितल्यानंतर तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यावीशी वाटेल ती कमेंट बॉक्समध्ये सोडू शकताय, त्यात काय वाद नाही। तर मित्रांनो, प्रिव्ह्यू बघितला असेल तर एक लाईक ठोका आणि आपल्या चॅनलला नवीन असलेल्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे आपले नवीन नवीन कंटेंट तुमच्याजवळ येत राहतील आणि तुम्ही त्या प्रकारचे नवीन नवीन कंटेंटने आपले व्हिडिओ बनवू शकता। तर मित्रांनो, आता आजचा असा प्रिव्ह्यू तुम्हाला क्रिएट करण्यासाठी अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे। अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला शेक इफेक्ट, बिटमार्क XML फाईल आणि आपले मटेरियल या सर्वांची गरज लागणार आहे। तर मित्रांनो, मी ट्युटोरियल चालू करण्याच्या आधी तुम्हाला सांगतो की आपण मटेरियलला पासवर्ड दिलेला आहे। जे कोणी ज्यांना कोणाला आपलं मटेरियल पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओ नक्की बघा। व्हिडिओ हा पासवर्डमध्येच आहे, मी बोलून दाखवलेला आहे पासवर्ड व्हिडिओमध्ये, त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। बोलून दाखवलेला आहे, त्याचबरोबर माझा आवाज एकेकानं कमी येतो, त्यामुळे मी पासवर्ड शो देखील केलेला आहे, त्यात काय वाद नाही। त्यामुळे चला तर आपण जास्त वेळ न घालवता आपण आजच्या आपल्या ट्युटोरियलला चालू करूया। तर मित्रांनो, ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल त्यांनी आत्ता लाईक करा, कारण तुम्ही व्हिडिओ बघण्याने आता लाईक करायला विसरून जात आहे, त्यामुळे आत्ता लाईक करा आणि ट्युटोरियल चालू करूया। मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। तर मित्रांनो, सिम्पली आजचा हा व्हिडिओ आपला केलेला आहे श्रद्धा पवारवर। तर व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे, तर ट्युटोरियल तुम्ही शेवटपर्यंत बघा, त्यामुळे कळेल की आपण व्हिडिओ किती मेहनत लागलेला आहे आणि आपण व्हिडिओ कसा केलेला आहे। तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बिटमार्क ओपन करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्या ॲक्ट्रेसचे फोटो जोडून घ्यायचे आहेत। बिटमार्क ज्यांना ओपन करायचा कसा अलाइट मोशनमध्ये माहीत नसेल त्यांनी आपल्या चॅनलचा फर्स्टच व्हिडिओ आहे तो जाऊन चेकआउट केला तरी चालेल, नाहीतर यूट्यूबवर सर्च केलं तरी चालेल, हाऊ टू ओपन XML फाईल इन अलाइट मोशन। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। सर्व फोटोज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इफेक्ट जोडायचे आहेत, त्यामुळे भरपूर काय लढतर आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ पूर्ण बघा, ज्यामुळे तुम्हाला कळेल की किती मेहनत लागते व्हिडिओ करायला। त्यासोबतच एक लाईक करा आणि आपल्या जे कोणी चॅनलला नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि भावाला आपल्या असं सपोर्ट द्या। तर अशा प्रकारे सर्व फोटो जोडून घ्यायचे आहेत। सर्व फोटो जोडून घेण्याच्या प्रोसेसमध्ये मी तुम्हाला जरा लांबडं काय ते सांगतो। आपण मटेरियलला पासवर्ड लावलेला आहे आणि तो पासवर्ड आपण पुढे सांगणार आहे। तर मी पासवर्ड यायच्या आधी सांगणार आहे की असा पासवर्ड आहे आणि तुम्ही असं ZArchiverमधून ते ओपन करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपले फोटोज लावून घेत आहोत आपण। बाय द वे मित्रांनो, तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवनवीन गन बीट सिंक जर हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी इथून पुढे गन बीट सिंकवरच सिरीज आणू शकतो। तर तुम्हाला हवे असतील कमेंटमध्ये सांगू शकता। आपण सर्व प्रकारचे स्टेटसचे ट्युटोरियल देत असतो, लिरिकल स्टेटस असू द्या, 4K स्टेटस असू द्या। तर ज्यांना कोणाला लिरिकल पाहिजे असतील मी पुढच्या वेळी लिरिकल स्टेटस आणू शकते, ॲटिट्यूड पाहिजे असतील तर ॲटिट्यूड आणू शकतो, त्यात काही विषय नाही।
बड्डे पाहिजे असेल तर बड्डे पण आणू शकतो आहे. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या टाईपचा स्टेटस पाहिजे पुढचा, आपण त्या टाईपचं स्टेटसचं ट्युटोरियल आणू शकतो आहे. तर मुद्द्यातून आपण न भटकता आता आपण फोटो लावून घेत आहोत. तर आता आपले फोटोज असे लावून झालेलेच आहेत, स्किप केलेला आहे पार्ट. असे फोटो लावून झालेले आहेत, अशा प्रकार लावल्यात बघा. फुल स्क्रीन करून लावल्यात. व्हिडिओ आपला शेवटच आहे, फुल स्क्रीनच आहे, त्यामुळे काही इश्यूज नाही. तर आता आपल्याला शेक इफेक्ट जोडून घ्यायचे आहेत. तर शेक इफेक्टची मी तुम्हाला XML फाईल दिलेली आहे, ती ओपन करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ओपन करायची आहे. जो फर्स्ट इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे आणि आपल्या इथं बिटमार्कमध्ये जाऊन शेवटपर्यंत, म्हणजेच आपले जे मोठे मोठे फोटो चालू होतात तिथंपर्यंत लावून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की आपल्याला कुठंपर्यंत लावून घ्यायचं आहे ते. तर इथंपर्यंत आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यासाठीच मी पहिला शेवटला इफेक्ट अप्लाय केला, त्यामुळे कळेल की आपल्याला कुठून कुठंपर्यंत लावायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व फोटो लावून घ्यायचे आहे. सर्व फोटो लावून घेतलेले आहेत, त्या सर्व फोटोंना आपल्याला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर पटापटा आपण आपला इफेक्ट अप्लाय करून घेऊया. तर मित्रांनो आपल्या चॅनलला ह्यासाठी एक लाईक करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी आपले प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आता मटेरियलचा पासवर्ड देतोच. मटेरियलचा पासवर्ड आहे श्रद्धा, SHRADHA. तुम्हाला पासवर्ड स्क्रीनवर शो होईलच मित्रांनो. तर पूर्ण कॅपिटलमध्ये टाकायचं आहे आपल्याला, SHRADHA. तर आय होप की मित्रांनो तुम्हाला पासवर्ड लक्षात आला असेलच. ज्यांना कोणाला पासवर्ड माहीत नसेल त्यांनी मी व्हिडिओ थोडा मागे घेऊन बघूया. नाही, मी अनेकदा सांगतो, SHRADHA. शिवाय आपण टेलिग्रामवर पण अपलोड करत असतो आपलं मटेरियल, त्यामुळे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही चेकआउट करून आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता, त्यात काही विषय नाही. आणि आपले व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा, आपल्या भावाला सपोर्ट द्या. एक मराठी माणूसच आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करत आहे. मराठी नाही सगळेच एडिटरना वाटत आहे. कसं वाटत असेल मित्रांनो विचार करा. आपले व्हिडिओ कोणतं अर्धच बघते, कसं वाटत असेल. एवढ्या मेहनतीने पोरं तयार करतात. तर हे लय मनावर घेऊ नका, मी हे जरा लांबडं बोलतच असतो अधूनमधून, ते दुर्लक्ष करा. तर आपल्या व्हिडिओला आपण व्हिडिओकडे वळूया. तर अशा प्रकारे आपण सर्व फोटोज लावून घेतलेले आहेत आणि इफेक्ट पण अप्लाय करत आहे. तर पटापटा आपण इथे इफेक्ट अप्लाय करूया. व्हिडिओ थोडा आपण स्किप करतच्या जागी आले, थोडं कशा स्किप करत्या हो, इथं झाले 2-3 फोटो राहिल्यात. बघा 2-3च फोटो राहिल्यात, म्हणत किती फोटो झाले. आले शेवट आले. ओके झालं, पैसे दिले तर बाबा तुला. हां आता असं बघा, कडक दिसते एकदम. आता इथून पुढे आपल्याला वेगळा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ते वेगळ्या इफेक्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. सेकंड नंबर कॉपी इफेक्ट, तिथं जाऊन ओपन करायचं. पेस्ट इफेक्ट शेवटून करतोय बा मित्रांनो. मी पुढे जात नाही, लेअरवरूनच आपण इफेक्ट अप्लाय करतो, त्यामुळे जास्त आपल्याला त्रास होणार नाही, थोडं लॅग पण होतंय. तर अशा प्रकारे इफेक्ट अप्लाय केले बघा. टेन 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 टन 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 टन. तर असं आपण इफेक्ट अप्लाय केला बघा. बघा जरा पुढे जाऊन आता आपल्याला PNG ते जोडून घ्यायचे आहे. पहिला आपण शॅडो जोडून घेऊया. अशा प्रकारे शॅडो ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, शेवटपर्यंत न्यायचं आहे. परत आपल्याला PNG पण जोडून घ्यायचं आहे. PNG आपल्याला मटेरियलमध्येच आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. श्रद्धा ब्युटी क्वीन नावाची PNG आहे. तर बॅग थोडं साईज ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी साईज हवी तेवढी तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. मी इथं सेंटरला न लावता एका कोपऱ्यात लावत आहे. कोपऱ्यात लावली थोडं मस्त दिसते, त्यात काय नाही, तुम्ही कुठं पण लावू शकताय. आणि मित्रांनो मी तुम्हाला एक ॲडिशनल फाईल दिलेली आहे, स्पार्कल म्हणून आहे. ती स्पार्कल फाईल तुम्ही पुढे लावू शकताय. ते पुढं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर व्हिडिओ तुमचा इथेपर्यंत पूर्ण झाला आहे.
तुम्ही इथं स्पार्कलसुद्धा लावू शकताय, नाहीतर तुम्ही नाही लावलं तरी चालते, त्यात काही विषय नाही. तर स्पार्कलची व्हिडिओ क्लिप आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, मटेरियलमध्येच आहे, ती घ्यायची आहे. फुल स्क्रीन करायची आहे, फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन करून झालं तर ॲडजस्ट करायची, ब्लेंडिंगमध्ये जाऊन लाईटांमध्ये स्क्रीन करून घ्यायची आणि ती बिटमार्कमध्ये ॲड करून घ्यायची. कॉपी लेअर करायचं आपल्याला, ती इथंपर्यंत कट करायचं, पेस्ट लेअर कट करायचं, पेस्ट लेअर कट करायचं, पेस्ट लेअर. अशा प्रकारे आपल्याला ती शेवटपर्यंत लावून घ्यायची आहे. तुम्ही नाही लावलं तरी चालते, काही विषय नाही, लावला तरी चालते, काही विषय नाही. फक्त तुमच्या 2-3 4-5 लेअर ॲड होतील एवढंच, त्यात काही एवढा वाद नाही. तर मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला याबद्दल धन्यवाद. आणि जे कोणी आपले मंडळी नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारचे नवीन कंटेंट आणत असतो. तर मित्रांनो धन्यवाद, तुम्ही आपला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. असंच ढीक प्रेम दाखवत राहा आपल्या भावावर. थँक्यू.